ये धरनी जो चल रही है तो सरकार को पानी छूट रहे। केंद्र सरकार की कल संदर्भदल्ली ಒಂದು ಜಾತಿಯನ್ನ ಪರಿಶಿಷ್ಟ ಪಂಗಡಕ್ಕೆ ಸೇರಿಸಬೇಕಾದಲ್ಲಿ ಝೂಟ್ ಬೋಲ್ಕೆ ವೋಟ್ ಲೇಕೆ ಅಪ್ನೆ ಅಧಿಕಾರ ಪರ ಆಯೆ ಆಜ್ ತಕ್ ಯಾ ನಾ ಕೋಲಿ ಸಮಾಜ ಕು ಬನಾಯಾ ನಾ ಗೊಂಡ ಕುರ್ಮ ಸಮಾಜ ಕು ಬನಾಯಾ हमारा 26 साल का मांग अभी कोई सरकार हमारे को स्पंदन नहीं दे रहा है। इसका कुलशास्त्रीय अध्ययन हो गया, 2014 में केंद्र सरकार में गया फाइल, उधर ही रुका हुआ है। और इसके बाद अगर एक महीने के बाद भी नगर नहीं होता तो फिर से ये होराट जारी रहेगा। दिस वीडियो प्रेजेंट बाय मन्नूर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, हाईली क्वालिफाइड एंड वेल एक्सपीरियंस्ड डॉक्टर्स टीम फॉर इमरजेंसी एंड ट्रॉमा केयर 24/7 एट बारे हिल सर्कल रिंग रोड गुलबर्गा। ಇದು ಲಾಭ ಬೇರೆಯವರಿಗೆ ಆಗಿದೆ, ನಿಮ್ಮ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಅವಮಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅವರು ಮಾತಿನ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟು ತಕ್ಷಣ ಇವತ್ತು ಈ ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಎಸ್ಟಿ ಪರಿಶಿಷ್ಟ ಪಂಗಡ ಪಟ್ಟಿಯನ್ನು ಸೇರ್ಪಡೆ ಮಾಡಬೇಕೆಂತ ನಮ್ಮ ಸಮುದಾಯದ ಆಗ್ರಹ ಇದೆ। ನಾವು ನಿಮ್ಮ ಮುಖಂಡರು ಪಾರ್ಟಿ ರಹಿತ ಅಕ್ರಾಸ್ ದ ಪಾರ್ಟಿ ಲೈನ್ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ದಿಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಪುಲಿಸ್ತೇವರಿಗೆ ಮಾತಾಡಿ ನಿಮ್ಮ ನ್ಯಾಷನಲ್ ಕುಟುಂಬ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪುಲಿಸ್ತೇವರು ಅವರ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಮಾತಾಡಿ ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಮಾತಾಡಿದ್ರು ನಾವು। ಆಮೇಲೆ ಈಶ್ವರಪ್ಪ ಸಾಹೇಬರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಹೋದ ವರ್ಷ ಚಳಿಯಲ್ಲಿ 3°, 4°, 2° ಟೆಂಪರೇಚರ್ ಅಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಎಲ್ಲ ಪಾರ್ಟಿಯವರು ಅವ್ರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ದೆಹಲಿಗೆ ಹೋಗಿ ಬಂದಿವ ನಾವು। ಈಗಾಗಲೇ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಿ ಚರ್ಚೆ ಆಗಿದೆ, ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಿ ಡಿಸ್ಕಷನ್ ಆಗಿದೆ, ಇದೆಲ್ಲ ನಡೀತಾ ಇದೆ। ನಮಗೆ ಚಿಂತೆ ಇರುವುದು ಮೂರೇ ಜಿಲ್ಲಾದು, ಗುಲ್ಬರ್ಗಾ, ಯಾದಗಿರಿ ಹಾಗೂ ಬೀದರ್। ಧರ್ಮಣ್ಣ ದೊಡ್ಡಮನಿಯವರು 10 ಸಲ ನಮ್ಮ ಜೊತೆ ದೆಹಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಕೆಲವು ವಿಷಯಗಳು ಒಬ್ಬರಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗಲ್ಲ। ಪ್ರಯತ್ನ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ನನ್ನ ಆ ಅಂಶ ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿರೋದು ಈಗಲೇ ಹೇಳೋಗ್ಬಿಡಿ, ಈ ಭರವಸೆ ಕೊಟ್ಟೋಗ್ಬಿಡಿ, ಯಾವ ದೇವ್ರ ಮೇಲೆ ಬೇಕಾದ ಪ್ರಮಾಣ ಮಾಡಿ ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೋದ್ರೆ ನಾನು ಎತ್ತಲಾಗೆ ನೀವು ಇತ್ತಲಾಗೆ ಇದಾಗ್ಬೇಕಾ? ಸ್ವಾಮೀಜಿಗಳು ಎದುರು ಕೂರಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ, ಚುನಾಯಿತ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳೆಲ್ಲರೂ ಇದ್ದೀವಿ, ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮುಗಿಯುತ್ತೆ ಅಂತ ದಯವಿಟ್ಟು ಅನ್ಕೋಬೇಡಿ। ನೀವು ಹೇಳ್ತೀರಿ ಸರಿ ಇದೆ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಕರ್ಕೊಂಡ್ಬಂದು ಸ್ವಾಮೀಜಿಗಳ ಎದುರಿಗೆ ಅವ್ರು ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂತ ನಂದು ಆಸೆ। ನೋಡ, ನಾಳೆ ಎಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನ ನಡೆಸ್ತೇವೆ, ಇಲ್ಲಿಗೆ ಇದು ಮುಗಿಯಲ್ಲ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಬಂದು ಹೇಳಿದ ತಕ್ಷಣ ಮುಗಿದೋಗುತ್ತಾ? ಎಷ್ಟು ಜನ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಆ ವಾಲ್ಮೀಕಿ ಸಮಾಜದವ್ರ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡಿದಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಮಾಡ್ತೀವಿ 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 ಅಂತ ಹೇಳಲಿಲ್ಲ? ಕೊನೆಗೆ ತಾನೇ ನಾಗಮೋಹನ್ ದಾಸ್ ಅವರು ವರದಿ ಸಮಿತಿ ಮಾಡಿದ್ದು, ಅವ್ರು ರಿಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟು ಎಷ್ಟು ಸಮಯ ಆಯ್ತು? ನಾನು ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಇಲ್ಲಿ ಬೂತಿರುವಂತ ಗುರುಗಳು ನನಗೆ ದೇವ್ರ ಸಮಾನ, ಅವ್ರ ಮೇಲೆ ಪ್ರಮಾಣ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೇನೆ, ನಾನು ರಾಜಕೀಯ ಬರ್ಸಕ್ ಇಷ್ಟಪಡಲ್ಲ। ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಎಲ್ರು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ಇದಾಗತ್ತೆ। ಸ್ವಾಮಿಗಳು ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋದ್ವಿ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಗಟ್ಟಲೆ। ಆಜ್ಕೆ ಯೇ ಧರಣಿ ಜೊ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಶಹರ್ ಮೇ ಚಾಲೂ ಹೈ, ಯೇ ಧರಣಿ ಜೊ ಚಲ್ ರಹಿ ಹೈ ತೋ ಸರ್ಕಾರ ಕೋ ಪಾನಿ ಛೂಟ್ ರಹಿ। ಜೊ ಪಿಛಲೆ ಗಯೆ ಹುಯೆ ಚುನಾವ್ ಮೇ ಸರ್ಕಾರ ವಾದಾತ್ ಕಿಯೆ ಥೇ, जो ये गुलबर्गा यादगिरी बीदर में रहने वाले गोंडा कुरुबा जो जाति आता है ये एसटी में दर्जा करके इनको एसटी सर्टिफिकेट देते बोल के वादा किए थे, सरकार आज तक ये वादा नहीं निभाए। इसलिए हमारे जो गोंड कुरुबा और कुरुब समाज मतलब दोनों एक ही है, इसका कुलशास्त्रीय अध्ययन हो गया, 2014 में केंद्र सरकार में गया फाइल, उधर ही रुका हुआ है। जो पिछले गए लोकसभा चुनाव में विधानसभा चुनाव में ये तीनों जिले में जो गोंड कुरुबा आता है ये हम एसटी बनाते बोल के यहाँ के संसद
उमेश जाधव और यहाँ पर आने वाले शासक लोगों और बीजेपी के वरिष्ठ नेता लोगों बात दिए। आज तक भी एक काम नहीं हुआ, इसलिए हम लोगों ने, हमारे साथी लोगों ने यहाँ पर धरने बैठा हुआ। और एक इसके साथ में जो गुलबर्गा, बीदर, यादगिरी, यहाँ पर जितना कुरुप समाज के लोग हैं उतना ही कोली समाज के लोग भी रहते। कोली समाज को भी एसटी बनाते बोल के सरकार ने धोखा दे के, झूठ बोल के वोट लेके अपने अधिकार पर आए। आज तक यहाँ ना कोली समाज को बनाया, ना गोंड कुरुप समाज को बनाया, इसलिए हम लोगों ने, हमारे साथी लोगों यहाँ पर धरनी बैठा हुआ। आज सरकार की पानी छूट रही है। सरकार ने हमारे कुछ नेता लोगों को, जो कुरुप समाज के कर्नाटक का बड़ा नेता ईश्वरप्पा जी, उनको भेज दिए, और रवि कुमार, ऐसे बड़े बड़े नेता को यहाँ पर बोल के भेज के हम लोगों को भरोसा दे रहे हैं। हम तो एक महीने में तुम्हारे सब साथियों को लेके हम दिल्ली जाएंगे, भरोसा दिए। हमारे यहाँ पर मौजूद गुरु जो सिद्धरामानंदपुरी महास्वामी जी, जिन्होंने एक उनको टाइम दिया, एक मौका दिया, एक महीने के अंदर तुम हमारे जो टीम लेके दिल्ली चले जाओ, वहाँ पर हमारे कोई एसटी अगर नहीं मिला तो फिर से ये होराट जारी रहेगा बोल के उन्होंने वादा दिए और हमारे लोगों को शांति से रहने के लिए कहा। और इसके बाद अगर एक महीने के बाद भी अगर नहीं होता तो फिर से ये होराट जारी रहेगा। ये होराट में जो गोंड कुरुप है, कुरुप समाज के जो होराट है, इसमें जो तीन जिले में जो आते हम लोग, कोली, कबलिगा, होराट समिति के जो लोग हैं, हमारे समाज के तरफ से हम कभी भी इनके साथ में सपोर्ट करके सरकार को हमारा हक, हमारा वादा पूरा निभाने के लिए हम जोर लगेंगे। आज के हमारा पूज्य श्री सिद्धरामानंदपुरी महास्वामी जी के नेतृत्व में जो धरना सत्याग्रह हो रहा है, वो इसलिए हो रहा है, हमारा जो मांग है कलबुर्गी, बीदर, यादगिरि जिले में जो लोग कुरवा है वो गोंडा है, जो लोग गोंडा है वो कुरवा है, ये दोनों एक ही है, दोनों सिनोनिमस एक ही है, गोंडा को कुरवा, कुरवा को गोंडा बनाने के लिए हमारे पूर्व लोग 1996 केंद्र सरकार को एक कर्नाटक में बीदर, कलबुर्गी, यादगिरि में गोंडा जो है कुरबा है, कुरबा जो है गोंडा, दोनों एक ही है बोल के रिकमेंडेशन करे सो 1996 में है। मगर 1996 से अब तक 2012 हो गया, 26 साल हो गया हमारा 26 साल का मांग, अभी कोई सरकार हमारी को स्पंदन नहीं दे रहा है, हमारी को रिस्पॉन्स नहीं दे रहा है, इसलिए सरकार को हम वो ये हमारा मांग पूरा करने के लिए हमारा पूज्य स्वामी जी के नेतृत्व में, हमारा सब लोग के, गोंड लोग के नेतृत्व में पीछे 21-10-2022 से बृहद प्रतिभटना होने के बाद अब अनिर्दिष्ट धरनी सत्याग्रह बोल के हम कंटिन्यू कर रहा है। अब 8 दिन खत्म हो गया, ये 9वां दिन है, इसलिए ये धरनी सत्याग्रह इसको बंद करने के लिए हमारा कर्नाटक के एक्स डिप्टी सीएम के एस ईश्वरप्पा जी और उमेश यादव सांसद जी और कई एमएलए लोग इधर आके हमारा पूज्य स्वामी जी को मना निवेदन करें, हम कल मुख्यमंत्री को लेके आके आपका जो है मांग वो मांग पूरा करने के लिए हमारा मुख्यमंत्री को लेके आ तो बोल के जो आश्वासन दिए, वो आश्वासन कल खत्म होने के बाद जो हम करना है, परम पूज्य स्वामी जी जो बोलते हैं वो हम करते हैं। मगर आज का ये धरने को हमारा लच्छप्पा जमादार साहब बेंबल करने के लिए सब जो एसटी लोग हैं, कूली, कबलगा, गोंड, कुरबा, जो एसटी लोग हैं, इनका दोनों का मांग एक ही है, हम बिना इन्वाइट करे जो उसके अंदर जो है वो बैकवर्ड का, एससी एसटी का, वो दिखाने के लिए और वो बताने के लिए उसका मन में क्या है वो सब बताने के लिए हमारे लच्छप्पा जमादार साहब आके हमारे को बेंबल दिए, इसलिए हमारा संघ से उनको आभार करते हुए मेरा बात खत्म करते हूँ। मैं गुरुनाथ पुजारी, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट कुरुबर संघ कलबुर्गी। जिले कुरुबरी भाळ अन्याय ಮಾಡ್ತಾ ಇದೆ। ಗೋಂಡ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ಈಗಾಗಲೇ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ
ಗೆಜೆಟ್ನಲ್ಲಿದೆ. ಅದನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ತಗೊಂಡು ಅನೇಕ ನೌಕರರು ನೌಕರಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಇದು ಕುರುಬರ ಪರ್ಯಾಯ ಪದ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ಬಗ್ಗೆ ಸುಮ್ಮನೆ ಒಂದು ತೊಂದರೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ತೊಂದರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಬೀದರ್ ಗುಲ್ಬರ್ಗ ಯಾತಗಿರಿಯ ಗೋಂಡ ಜನಾಂಗಕ್ಕೆ ಕುರುಬರು ಗೋಂಡರು ಒಂದೇ ಅಂತಕ್ಕಂಥ ಪರ್ಯಾಯ ಪದ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಮುಂದಿದೆ. ಅದನ್ನು ಸಂಪೂರ್ಣ ಒಪ್ಪಿ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಕೊಡಲು ಸರಳೀಕರಣ ಮಾಡಿ ಸಿಂಧುತ್ವ ಪ್ರಮಾಣಪತ್ರ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಈ ಮುಖಾಂತರ ಅನೇಕ ಸಲ ಇಂಥ ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಜಿಲ್ಲಾ ಕುರುಬರ ಸಂಘ, ಯಾತಗಿರಿ ಜಿಲ್ಲಾ ಕುರುಬರ ಸಂಘ, ಬೀದರ್ ಗುಲ್ಬರ್ಗ ಸಂಘ ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಅನೇಕ ಸಲ ಮಾಡಿದ್ರೂ ಯಾವ ಸರ್ಕಾರ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಸ್ಪಂದಿಸಿಲ್ಲ. ಈಗ ಜಿಲ್ಲೆಯ ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರದೇಶ ಕುರುಬರ ಸಂಘ ಜಿಲ್ಲಾ ಶಾಖೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು, ಜಿಲ್ಲಾ ಸಂಘದ ಅಂಗಸಂಸ್ಥೆಗಳಾದ ನೌಕರ ಸಂಘ ಇರ್ಬೋದು, ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ ಯುವ ಘಟಕ ಇರ್ಬೋದು, ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸುಮಾರು ಇಪ್ಪತ್ತೊಂದರಿಂದ ಸತತವಾಗಿ ಧರಣಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮನಂದ ಪುರಿ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳು ಹಾಗೂ ಗುರುನಾಥ ಪೂಜಾರಿಯವರ ಮುಖಂಡತ್ವದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಧರಣಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ತಿಳ್ಕೊಂಡು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು, ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಗಳಾದ ಈಶ್ವರಪ್ಪನವರು ಕೂಡ ಈಗ ಬಂದು ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಬಂದು ಪೂಜ್ಯರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸಮುದಾಯದ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರ ಜೊತೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ನಾವು ಆದಷ್ಟು ಇದನ್ನು ಪರಿಹರಿಸ್ತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತು ಹೇಳಿದರು.